पाण्याच्या अतिक्रमण हटाव पथकाच्या वतीनं सुभेदारी विश्रामगृहाच्या पाठीमागील बाजूस असलेल्या अंतर्गत रस्त्यावरील अतिक्रमण हटवून रस्ता मोकळा करण्यात आलाय. ऐतिहासिक शहराची ओळख असलेल्या औरंगाबाद शहराची निवड स्मार्ट सिटीमध्ये करण्यात आली आहे. स्मार्ट सिटीच्या अनुषंगानं शहर स्वच्छ आणि सुंदर बनवण्यासाठी महानगरपालिकेच्या वतीनं जोरदार हालचाली सुरू झाल्या आहेत. यामध्ये शहरातील रस्ते विकसित करण्यासाठी रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्याचं मोठं आवाहन महापालिकेसमोर आहे. त्या अनुषंगाने महापालिकेच्या अतिक्रमण हटाव विभागाच्या वतीनं शहरातील अतिक्रमित रस्ते मोकळे करण्यासाठी मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत आज शहरातील लेबर कॉलनी परिसरातील सुभेदारी विश्रामगृहाच्या पाठीमागील बाजूस स्थित रहिवासी भागातील नागरिकांच्या वापरासाठी असलेल्या अंतर्गत रस्त्यावर भिंत आणि लोखंडी गेट उभारून अडवण्यात आलेला अतिक्रमित रस्ता अतिक्रमण हटाव पथकाच्या वतीनं मोकळा करण्यात आलाय. यावेळी महापालिका उपायुक्त रवींद्र निकम यांच्यासह अतिक्रमण हटाव पथकातील अधिकाऱ्यांसह पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यापूर्वी संबंधितांनी कार्यवाहीला विरोध केल्यानं अतिक्रमण हटाव पथकाची कार्यवाही असफल ठरली होती.